अत्यंत कमी तेलाचा वापर करून कटलेट कसे बनवायचे ते आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहोत। तरी तुम्ही रेसिपी संपूर्ण पहा व अशा प्रकारची रेसिपी ट्राय करून नक्की पहा। साहोज रेसिपी स्पेशल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत वेज कटलेट। तर यासाठी आपण कमी तेलाचा वापर करून हे वेज कटलेट बनवणार आहोत। ज्यांचे डाएटचे फॉलो करत असतात ते कमी तेलाचा वापर करत असतात। काही लोकांना कमी तेलाची आवडतही असते, त्यामुळे त्यांच्यासाठी खास आजही आपण रेसिपी बनवणार आहोत। तर तुम्ही ते पाहू शकता। हे जे मिक्सचर आहे सर्व वेजचे ते कसे बनवायचे हे मागील रेसिपीमध्ये सांगितलेले आहे। अशा प्रकारे त्याचे गोळे बनवून असे चपटे आपल्याला कटलेट बनवून घ्यायचे आहेत। व्यवस्थित त्या गोल फिरवून एकसारखे आपल्याला करून घ्यायचे आहे। अशा रीतीने प्रेस करायचे आहे। अशा प्रकारे सर्व बाजूनी एकसारखे दाबून आपल्याला याला गोल असे बनवायचे, चीर पडता कामा नये याचा जरा लक्ष द्यायचं आहे। आणि त्यानंतर आपण ब्रेड क्रम्ब मध्ये असे डिप करून घ्यायचे आहे। ब्रेड क्रम्ब मधून काढून आपण एका प्लेटमध्ये ठेवणार आहोत। अशा रीतीने आपल्याला उर्वरित सुद्धा कटलेट बनवून घ्यायचे आहेत। तुम्ही पाहू शकता एकसारखे आपल्याला गोळे बनवायचे आहेत व पुन्हा ब्रेड क्रम्ब मध्ये घालून चांगल्या प्रकारे आम्हाला डीप करायचे आहे व प्लेटमध्ये ठेवून द्यायचे आहे। अशाच रीतीने आपण बाकीचे सुद्धा गोळे करून घेणार आहोत व प्लेटमध्ये ठेवून देणार आहोत। त्यानंतर आपण एका पॅन मध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे। यामध्ये पण एकदम थोडे तेल आपण गरम करायला घेणार आहोत। आपण ब्रेड कटलेट मध्ये तळून काढलेले होते त्यातही तुम्ही पाहिले होते की आपण जास्त तेलाचा वापर केला नव्हता, पण त्यापेक्षाही कमी तेलाचा आपण इथे वापर करणार आहोत। अशा प्रकारे सर्व कटलेट बनवण्यासाठी मी या पॅन मध्ये ठेवलेले आहे। तो अशा चमच्याच्या सहाय्याने मी याला फ्लिप करून घेणार आहे। असे उलटे करायचे आहे। चांगल्या रीतीने दोन्ही बाजूंनी गोल्डन ब्राउन कलर येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत। तर त्याच्या आधी आपण थोडेसे तेल त्याच्यावरून टाकणार आहोत। आपले कटलेट तयार आहेत। रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राइब नक्की करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा व ही रेसिपी ट्राय करून एकदा नक्की पहा। साहोज रेसिपी स्पेशल लेस ऑइल वेज कटलेट। धन्यवाद।